दिवाळी म्हटलं की सगळ्यांच्या घरी कसं आनंदीमय वातावरण असतं। मग अगदी कपड्यांची शॉपिंग असो किंवा गोडधोड पदार्थ असो, जुन्या काळापासून चालत आलेले हे गोडधोड पदार्थ आपण ताटामध्ये ठेवण्यासाठी दिवाळीसाठी खास बनवतो। त्यामधलाच हा एक प्रकार आहे, तो म्हणजे मक्यांचा कुरकुरीत चिवडा। कसा बनवतात व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की। नमस्कार, मी सुनीता। अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। तर दिवाळीविषयी आजची रेसिपी आहे मक्याचा चिवडा। या अगोदर आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा, पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे। बाकीचे सुद्धा दिवाळीचे भरपूर सारे रेसिपीज केलेले आहेत। सर्वांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते, तर ते व्हिडिओ सुद्धा माझे नक्की बघा। मग आजची रेसिपी आपण स्टार्ट करूया। मक्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कॉर्नफ्लेक्स घेतलेला आहे। तर अशा प्रकारचं पाकिट कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळेल किंवा त्यांना चिवड्याचा मका द्या म्हटलं तरी असं पाकिट तुम्हाला मिळेल। आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, पण अजून साहित्य काय काय घेतलंय ते बघूया। इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत। शेंगदाणे तुम्ही कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता। आणि 20 ते 25 काजू घेतलेले आहेत। त्याच्या अशा 2-2 डाळी तयार केलेल्या आहेत, म्हणजे भरपूर प्रमाणात काजू दिसतात। नाही घातले तरी चालेल, आवडत असेल तर टाका। कढीपत्ता मात्र भरपूर घ्या, कढीपत्त्यामुळे छान टेस्ट येते। दाताखाली आलं की कुरकुरीत कढीपत्ता छान लागतो। आणि अर्धी वाटी सुकं खोबरं ते मी अशी स्लाइस करून घेतलेले आहेत। चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडंसं सेंदो मीठ किंवा आमचूर पावडर सुद्धा तुम्ही वापरू शकता, छान चव येते। आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे। शेंगदाणे, काजू, सुकं खोबरं आणि कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचं आहे। त्यासाठी गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम झालं का ते बघूया। तेल एकदम कडकडीत गरम व्हायला पाहिजे, म्हणजे आपले कॉर्नफ्लेक्स छान असे तळले जातील। आणि एक साथ आपल्याला कॉर्नफ्लेक्स टाकायचे नाही, थोडे थोडे टाकले म्हणजे छान असे फुलतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात। एक साथ टाकलं की मी अर्धे कच्चे आणि अर्धे फुललेले राहतील, म्हणून थोडं थोडं टाकून आपण फ्राय करून घेऊया। चिवड्याला ह्या जास्त वेळ लागत नाही, कमी खर्चामध्ये, कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये हा चिवडा तयार होतो। आणि दिवाळीमध्ये बाकीचे काही पदार्थ बनवायचे असतात, तर असं एक पटकन होणारे काही पदार्थ असले तर आपल्याला थोडासा आराम मिळतो आणि खायला सुद्धा टेस्टी लागतो। आता हा तळलेला चिवडा आपण काढून घेऊया। एखाद्या चाळणीत काढा किंवा एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घ्या, जेणेकरून त्याला तेल जास्त राहणार नाही आणि जास्त मेन म्हणजे जास्त तेलकट सुद्धा हा चिवडा होत नाही। अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेला सुद्धा चिवडा आपण तळून घेऊया। एकदा तेल छान असं गरम झालं की पटकन होतं तळून, जास्त वेळ लागत नाही। भाजक्या पोह्यांचा चिवडा किंवा पातळ पोह्यांचा चिवडा आणि आज आपण बनवते हा मक्याचा चिवडा, हे तिन्ही व्हिडिओ माझे नक्की बघा आणि ह्या दिवाळीसाठी खास नक्की बनवा। आवडले व्हिडिओ तर लाईक करा। अशाच पद्धतीने बाकीचा सर्व चिवडा आपण तळून घेऊया। सर्व चिवडा आपला तळून झालेला आहे। आपण आता बाकीचे जे पदार्थ आहेत ते आपण तळून घेऊया। आता आपण पहिले शेंगदाणे तळून घेऊया। शेंगदाणे पण एकदम लालसर असे कुरकुरीत झाले पाहिजे तसे आपण तळून घ्यायचे। कंटिन्यू ढवळत राहायचं, जास्त एकदम पूर्णपणे लाल होत ठेवले तर मग नंतर काळे पडतात। तर शक्यतो असे कंटिन्यू ढवळायचं, म्हणजे व्यवस्थित आपले तळले जातील शेंगदाणे। बघायचं सबरती काढून झाल्याने की लालसर झालेले आहेत का। तर शेंगदाणे सुद्धा आपले आता फ्राय झालेले आहे, आपण आता काढून घेऊया। आता थोडे वेगळेच काढून घ्यायचे आपण शेंगदाणे वगैरे, बाकीचे जे तळणार आहे ना आपण थोडे वेगळे काढायचे, नंतर मिक्स करणारच आहे। आता आपण काजू तळून घेऊया। काजू पण एकदम असे थोडेसे लालसर होऊ द्यायचे आणि मग काढायचे। तुम्ही डायरेक्टली अशी सुद्धा काजू टाकू शकता, तर चिवडा पटकन खराब होतो। असे तळून घेतले म्हणजे टिकतो पण आणि खायला पण खूप छान लागतो। करपवायचे नाही, व्यवस्थित कंटिन्यू ढवळायचं आणि काढून घ्यायचं। बघा असे थोडेसे लालसर झाले पाहिजे। आता आपण काढून घेऊया। आता हे शेंगदाण्यामध्येच आपण टाकून घेऊया। आता आपण खोबरं तळून घेऊया। या ठिकाणी तुम्ही मिरची सुद्धा तळून घालू शकता, पण आपण लाल तिखट वापरणार आहे त्यामुळे मिरचीचा वापर मी केलेला नाही। आवडत असेल तुम्हाला तर मिरचीचा सुद्धा वापर करू शकता।
खोबरं सुद्धा बघा असं लालसर असं छान तळून झालेलं आहे. तळून घेतलं म्हणजे खोबरं सुद्धा खराब होत नाही चिवड्यामध्ये आणि खायला सुद्धा चवीला खूप छान लागतो. आता आपण कढीपत्ता सुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. ही पाणी थोडी ओली असतात पण तळायला थोडासा वेळ लागतो, पण तरी सुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत तळायचा आहे कारण चिवडा जास्त दिवस टिकतो. आणि जेव्हा आपण चिवडा खातो, जेव्हा दाताखाली हा कढीपत्त्याचं पाणी येतं आणि एकदम असं कुरकुरीत होतं, त्यावेळी खायला खूप छान लागतो आणि टिकतो सुद्धा छान. कढीपत्ता सुद्धा आता तळून झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. आता सर्व आपण हे पदार्थ तळून झालेले आहे. आता चिवड्याचं मिश्रण कसं करायचं ते बघूया. मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण तळलेले पदार्थ सगळे ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि बाकीचे मसाले सुद्धा आपण ॲड करूया. पहिला आपण लाल तिखट टाकूया, गरम मसाला आणि हे सेंधव मीठ म्हणजे काळं मीठ म्हणतात आणि हे नॉर्मल मीठ. हे मीठ तुम्ही चवीनुसार घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे भांडं सुद्धा मला वाटतं छोटं झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स करता येत नाही. शक्यतो गरम गरम असताना हे सर्व मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे छान असे लागले जातात. मी आता मोठा टोप घेतला थोडासा, कारण बघितलं मी मिक्स करता येत नाही, तर मग थोडासा मोठा टोप घेतल्यामुळे व्यवस्थित मिक्स करता येतं. आता व्यवस्थित असं खालवर करून घ्यायचं म्हणजे आपण सतत हलवत राहिलं तर ह्याचा चुरा होऊ शकतं, कारण हे कुरकुरीत आहे तर जास्त हलवायचं नाही त्याला. अशा प्रकारे मग करून घ्यायचा म्हणजे चिवडा असा छान व्यवस्थित मिक्स होतो. तुम्हाला मिरची आवडत असेल तर मिरची सुद्धा टाकू शकता, पण हे कसं हा नॉर्मल चिवडा असतो. बाकीचे सगळे मग बाकीच्या चिवड्यात ह्याच्यामध्ये काय फरक राहिला, बाकी सगळे पदार्थ टाकणार तर थोडासा वेगळा आहे. तर अशाच पद्धतीने बनवून बघा आणि अशा पद्धतीचा चिवडा तुम्ही दिवाळीसाठी नक्की बनवा. आवडला तर छोटीशी कमेंट करा. किती कुरकुरीत झाले तुम्हाला मी दाखवते बघा. बघा किती दिवाळी स्पेशल मक्याचा चिवडा आता तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया दिवाळी स्पेशल रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.